उदाहरण सांगेन तुम्हाला, महात्मा गांधींचा तीन वेशामध्ये महात्मा गांधी आपल्या देशामध्ये बघितले. बॅरिस्टर झालेले महात्मा गांधी या देशाने सूट बुटामध्ये बघितला. ज्यावेळेस बॅरिस्टरची पदवी घेऊन भारतात आल्यानंतर त्या गांधीला काठियावाडी ड्रेसमध्ये या देशाने बघितला, काठियावाडीमध्ये. कारण काय तर शेतकऱ्यांसारखा मी दिसलो पाहिजेत आणि शेतकऱ्यामध्ये मी मिसळलं पाहिजेत, शेतकऱ्यांना मला शेतकऱ्यांचं वाटलं पाहिजेत. काठियावाडी ड्रेस घातला आणि त्यामध्ये गांधी वावरले. शेवटचं एक सांगतो तुम्हाला, गांधी काय आहे. मी असं नाही म्हणत की कोणी लहान आहेत, पण गांधी सुद्धा महान आहेत. महात्मा गांधी, राष्ट्रपिता महात्मा गांधी छोटे नाहीत. माझी भावना आहे म्हणून ती बोलायसाठी मी तुम्हाला तुमच्या पुढे मांडतोय. ज्यावेळेस हे चंपारण्यामध्ये एक मोठा सत्याग्रह झाला आणि तेथील शेतकऱ्यांची युरोपीय व्यापारी नीळ उत्पन्न करणाऱ्या शेतकऱ्यांना पिळवणूक करत होते, त्यावेळेस अनेकांनी महात्मा गांधींना भेटल्यानंतर तिकडे गेले आणि मुझफ्फरपूर नावाच्या एक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथली परिस्थिती पाहिली, त्याविरुद्ध लढा दिला. आणि ते फिरत असताना कस्तुरबा सोबत होत्या आणि कस्तुरबाला सांगितलं की गावामध्ये जाऊन गरिबी काय असते पाहुणे. तर कस्तुरबा फिरत असताना एक झोपडी वजा घर होतं, त्या घराचा दरवाजा काही महिला बोलत असताना ठोठावला. कस्तुरबानी दरवाजा ठोठावल्यानंतर महिलांनी प्रतिसाद दिला नाही, काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून. पाणी मागितलं तर आपली संस्कृती आहे की पाणी दिलं जातं, म्हणून कस्तुरबानी पाणी मागितलं. पाणी मागितल्यानंतर त्या महिलेने दार उघडलं, तो अर्धा दार उघडला. अर्धा दार उघडल्यानंतर कस्तुरबांना वाटलं की पूर्ण दार का उघडत नाही म्हणून आवाज दिला. त्यावेळेस आतील महिलेने सांगितलं, आम्ही तीन जणी आहोत, तीनही विधवा आहोत आणि तिघीकडे फक्त घालायला एक लुगडं आहे, एक पातळ आहे आणि माझी सासू परगावाला ते लुगडं घालून गेली आणि आम्ही दोघांच्या अंगावर अस्त्र नाहीत, त्यामुळे आम्ही बाहेर येऊ शकत नाही. ही व्यथा त्या महिलेनी त्या काळात 1918 ही व्यथा कस्तुरबाला, त्यावेळेस 17-18 नीळ व्यापाऱ्यांचं आंदोलन त्यावेळेस घेतलं होतं, त्या महिला सांगितल्याचं कस्तुरबाने गांधींच्या महात्माकडे गांधीकडे येऊन त्या कस्तुरबानी ही सगळी व्यथा सांगितल्याचं सांगितलं. त्यावेळेस महात्मा गांधींनी ठरवलं की जोपर्यंत माझ्या देशातील लोकांच्या अंगावर पूर्ण वस्त्र येत नाही तोपर्यंत शेवटपर्यंत मी अंगावर वस्त्र घालणार नाही. आणि महात्मा गांधी मरेपर्यंत पंचामध्ये राहिलेत, पंचा घालून राहिलेत. ऊन, पाऊस, वारा, हिवाळा कशाची पर्वा केली नाही. हे महात्मा गांधी आहे.